हाय, आज आपण सुपरपोजिशन ऑफ वेव्हचा सेकंड पार्ट बघणार आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण फर्स्ट पार्ट बघितला होता. सो लेट अस बिगिन. सो दिस विल बी आवर टुडेज फर्स्ट प्रॉब्लेम. मी पहिले प्रॉब्लेम रीड करतो. An organ pipe closed at one end and another open at both the ends will resonate with each other if their lengths are in the ratio dash. ठीक आहे ना. हा प्रॉब्लेम आता MHT 2002 ला विचारला होता. ओके, सो लेट अस स्टार्ट सॉल्विंग दिस प्रॉब्लेम. ठीक आहे, तर पहिले मी ऑर्गन पाईप हे करतो आणि ऑर्गन पाईप क्लोज ॲट वन एंड. ठीक आहे, तर पहिले मी ऑर्गन पाईप क्लोज ॲट वन एंड हे केला. त्याची जी लेंथ आहे दॅट इज L1 सपोज. ठीक आहे, आणि अन ऑर्गन पाईप विच इज ओपन ॲट बोथ दी एंड्स, त्याची समजा लेंथ आहे सपोज L2. ठीक आहे, आता ह्याची पहिले आपण फंडामेंटल फ्रिक्वेन्सी काढूया. ठीक आहे, सो सपोज दिस इज एन डॅश. मी म्हटलंय तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये पण N1 N2 N3 असं यूज नाही करायचं, एन डॅश एन डबल डॅश असं यूज करायचं टू अवॉइड कन्फ्युजन. ओके, सो एन डॅशचा फॉर्म्युला येणार, इट विल बी V बाय 4L1 and here the fundamental frequency is n double dash, that is V by 4 2L2. ओके, तर हा क्लोज्ड आणि हा ओपन असल्यामुळे. अच्छा, आता these two pipes will resonate with each other. ठीक आहे, सो रेझोनेट विथ इच अदर म्हणजे काय, याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आणि ह्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी सेम असणार. ओके, रेझोनन्स कधी होतो, जेव्हा दोन फ्रिक्वेन्सीज सेम असतात त्यावेळेस रेझोनन्स होतो. So these two pipes are resonating with each other. That means their fundamental frequencies are same. So let us do it. ते करू आता आपण. मी लिहिणार n dash is equal to n double dash. So V by 4L1 equals to V by 2L2. V आणि V cancel. ठीक आहे, हा L1 इकडे गेला आणि 2 इकडे गेला. So 2 by 4 equals to L1 upon L2. So therefore L1 upon L2 किती आलं, मला 1:2. ठीक आहे, 1/2 आहे का 1:2 आहे का कुठे, येस. सो डी इज द करेक्ट ऑप्शन. ओके, तर अशा पद्धतीने आपण हा फर्स्ट प्रॉब्लेम केला आहे. सो दिस वॉज आस्क्ड इन CET 2002. ठीक आहे, तर हा CET मध्ये विचारलेला आहे, तर CET मध्ये इझी प्रॉब्लेम्स पण विचारतात. लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम नाव. ठीक आहे, आता हा पुढचा प्रॉब्लेम आहे. Let me read this problem first. Okay, so two waves of length 50 centimeter and 51 centimeter produces 12 beats per second. Correct. The velocity of the sound is dash. Okay, okay. So two waves are producing two waves of length 50 and 51 centimeter. ठीक आहे, त्याच्यात लेंथ, वेव्हची लेंथ, दिस इज बेसिकली वेवलेंथ. ठीक आहे ना, ऑफ वेवलेंथ पाहिजे ऍक्च्युअली ह्या प्रॉब्लेम मध्ये. सो टू वेव्स हॅव्हिंग वेवलेंथ 50 सेंटीमीटर and 51 centimeter produces 12 beats per second. Okay, so the velocity of sound in air is dash. This is the problem. Okay, so ह्याच्यामध्ये काय दिले पहिले मी डायग्राम काढून दाखवतो तुम्हाला. तर ह्याच्यात दोन वेव्ह आहेत. हा झाला फर्स्ट वेव्ह, ह्याची वेवलेंथ आहे 50 सेंटीमीटर, आणि हा झाला सेकंड वेव्ह, ह्याची वेवलेंथ आहे, हे नॉट टू स्केल काढले मी. ठीक आहे, तर ह्याला समजा λ1 मी म्हटलं तर दॅट इज 50 सेंटीमीटर, आणि याला समजा λ2 म्हटलं, सो दिस इज 51 सेंटीमीटर. ओके, हे झालं एवढं. अच्छा, आता आपल्याला पुढे काय करायचं आहे. ठीक आहे, तर याचा λ1 आहे. ठीक आहे, तर ह्याची फ्रिक्वेन्सी आपण घेऊ N1, ह्याची फ्रिक्वेन्सी आपण घेऊ N2. ठीक आहे, अच्छा, जनरल फॉर्म्युला काय असतो आपला, तर V इक्वल्स टू N लॅम्बडा. ओके, सो हिअर ह्याचा अर्थ होतो V इक्वल्स टू N1 λ1 पण होणार आणि V इक्वल्स टू N2 λ2 पण होणार. करेक्ट. अच्छा, आता दोन्ही साईडला LHS सेम आहेत, सो वी कॅन इक्वेट दिस टू. सो आय विल गेट N1 λ1 इक्वल्स टू N2 λ2. ठीक आहे, तर हे इक्वेशन आपल्याला यूज करायचं आहे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना. व्हॉट इज द नेक्स्ट इक्वेशन, they are producing 12 beats per second. ठीक आहे ना, सो व्हॉट इज द बीट फ्रिक्वेन्सी, इट इज 12. ठीक आहे, बीट फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला काय आहे, N2 - N1, तो किती आहे 12. ओके,
सो हे एवढं इथे आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे. सो लेट मी गो टू द नेक्स्ट पेज. हेच दोन इक्वेशन मी परत लिहितो नेक्स्ट पेजवरती जाऊन. सो n1 λ1 इक्वल्स टू n2 λ2. ठीक आहे. तर आता सबस्टिट्यूट केलं तर काय येईल मला, n1 इंटू λ1. ठीक आहे. सो व्हॉट इज λ1? इट इज 50 सेंटीमीटर इक्वल्स टू n2 इंटू λ2. λ2 किती आहे? 51 सेंटीमीटर. ओके. सो मला हा 50 मी खाली आला. सो आय विल गेट द व्हॅल्यू ऑफ n1 ॲज n2 इंटू 51 अपॉन 50. ठीक आहे. इक्वेशन नंबर 1. ओके. आता नेक्स्ट, आता हा फॉर्म्युला वापरणार, n2 मायनस n1 इक्वल्स टू 12. पहिले हा फॉर्म्युला करेक्ट आहे का ते आपण एकदा चेक करू. ठीक आहे. आता हे चेक कसं करणार ते बघूया. वेवलेंथ अँड फ्रिक्वेन्सी आर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू इच अदर. करेक्ट. सो ह्याची वेवलेंथ कमी आहे तर ह्याची फ्रिक्वेन्सी जास्त असणार. ठीक आहे. ह्याची वेवलेंथ जास्त आहे तर ह्याची फ्रिक्वेन्सी कमी असणार. ओके. सो thus we get over here ह्याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे, n1 ची फ्रिक्वेन्सी जास्त आहे. मग दिस वोंट बी करेक्ट. इट हॅज टू बी n1 मायनस n2 इक्वल टू 12. ठीक आहे. आपण लिहिताना फॉर्म्युला लिहून टाकतो n2 मायनस n1. ओके. पण त्याच्यात इथे आता ऑलरेडी वेवलेंथ दिलेले आहे. तो वेवलेंथ वरून आपल्याला फ्रिक्वेन्सी काढता येते. करेक्ट. सो इफ वेवलेंथ जर कमी असेल तर त्याची फ्रिक्वेन्सी जास्त, म्हणजे ज्याची कोणाची वेवलेंथ कमी आहे तर n1 ची वेवलेंथ कमी आहे. सो जास्त असणार. ओके. सो n1 विल बी ग्रेटर दॅन n2, म्हणून मी n1 मायनस n2 इक्वल टू 12 घेतलं. ओके. सो लेट अस राईट इट डाऊन नाव. सो n1 मायनस n2 इक्वल टू 12. आता n2 ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करतो मी, सॉरी n1 ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करतो इकडे. सो इट इज n2 इंटू 51 अपॉन 50 मायनस n2 इज इक्वल टू 12. आता तुम्ही मला विचाराल की हे तुम्ही डिवाइड का नाही केलं. ठीक आहे. तर मी हे डिवाइड करत बसलो 5.1 अपॉन 5. ठीक आहे ना. सो 5 1 जा 5, 0.1, 0. हा झाला 10. सो आपलं सॉरी 0.02, 5 2 जा 10. हे एवढा आन्सर. इथे माझा वेळ वाया जाणार अँड आय विल गेट नथिंग. ठीक आहे. इन्स्टेड ऑफ डुईंग दिस अँड वेस्टिंग टाइम इन दिस, आपण काय करू, मी ह्याला असंच ठेवलेलं आहे. आता बघा पुढे काय होतं. आता मी इथे n2 कॉमन घेतो तर मला काय मिळतं, 51 अपॉन 50 मायनस 1 इज इक्वल टू 12. ठीक आहे ना. सो देअरफॉर 51 मायनस 50 इथे काय येणार, n2 इंटू 51 मायनस 50 अपॉन 50 इज इक्वल टू 12. ठीक आहे. सो दिस कम्स आउट टू बी 1 बाय 50. सो n2 इज 12. हा झाला 1 बाय 50, 50 वर गेला इंटू 50. सो n2 मला 100. ओके. n2 इथे मला 600 मिळालं. करेक्ट. नाव लेट अस सी आपल्याला काढायचं काय आहे. ठीक आहे. सो n2 मिळालं तर मला n1 पण मिळणार. ठीक आहे. n1 ची व्हॅल्यू मिळते n2 इंटू 51 अपॉन 50, दॅट इज 600 इंटू 51 अपॉन 50. ठीक आहे. सो 12 इंटू 51. ठीक आहे. तर याच्यामध्ये 612 हर्ट्स. ठीक आहे. n1 आणि n2 ची व्हॅल्यू मिळेल. त्यांनी का n1 आणि n2 आपण काढला, पण काढायचं काय तर वेलोसिटी ऑफ साऊंड इन एअर. ठीक आहे. सो काय फॉर्म्युला, n1 λ1 किंवा n2 λ2. तर λ1 मध्ये 50 दिसते, सो आय विल यूज n1 λ1. ठीक आहे. सो वेलोसिटी ऑफ साऊंड काय येणार, इट इज n1 λ1. सो n1 इज ऑलरेडी 50 सेंटीमीटर इंटू व्हॉट इज λ1, सॉरी n1 इज λ1 इज 50 सेंटीमीटर आणि n1 ची व्हॅल्यू किती आली इथे, इट इज 612. करेक्ट. सो इट इज 612 हर्ट्ज. सो 50 सेंटीमीटर मीन्स 0.5 मीटर. ठीक आहे ना. सो वेलोसिटी विल बी 612. 0.5 म्हणजे डिवायडेड बाय 2. ठीक आहे ना. सो किती येणार, 306 मीटर पर सेकंड. दिस इज दी वेलोसिटी ऑफ साऊंड. ओके. सो ऑप्शन, करेक्ट ऑप्शन काय आला आपला,
306 कुठे होतं का? होतं. आपलं किती आन्सर आलंय? आपलं आन्सर आलेलं आहे 306 मीटर पर सेकंड. ओके, आय विल एक्सप्लेन दिस प्रॉब्लेम वन मोर टाइम. हा प्रॉब्लेम आता थोडा मोठा आहे, ठीक आहे. सो यू कॅन सी ओव्हर हिअर इट वॉज नॉट आस्क्ड इन सीईटी. हा सीईटी मध्ये काही विचारलेला नाहीये. ओके, पण तरी पण ह्या टाईपचा प्रॉब्लेम तुम्हाला सीईटी मध्ये येऊ शकतो. करेक्ट. प्रॉब्लेम तसा इझी आहे. टू वेव्स हॅव्हिंग वेवलेंथ, आपलं सॉरी, दिसायला एकदम सिंपल दिसतो. हॅव्हिंग वेवलेंथ 50 and 51 सेंटीमीटर, प्रोड्युसेस 12 बीट्स पर सेकंड, वेलोसिटी ऑफ साऊंड इन एअर इज डॅश. ठीक आहे, ह्या टाईपचा प्रॉब्लेम सीईटी मध्ये येऊ शकतो, म्हणून हा मी मुद्दामून घेतला होता. ओके, सो लेट मी एक्सप्लेन इट वन मोर टाइम. त्याच्यात फॉर्म्युला आपण काय यूज केलाय, तर व्ही इक्वल्स टू एन लॅम्बडा हा मेन फॉर्म्युला आहे आणि हा बीट्सचा फॉर्म्युला आहे. तर पहिले काय केलं, दोन वेवलेंथ दिले आहेत. ओके, मी पहिले काढून घेतलं लॅम्बडा 1 आणि लॅम्बडा 2. आता लॅम्बडा 1 ला N1, लॅम्बडा 2 ला N2. जो छोटी वेवलेंथ आहे त्याची फ्रिक्वेन्सी मोठी, मग N1 इज ग्रेटर दॅन N2 इथपर्यंत मी करून घेतलं. अच्छा, वेलोसिटी ऑफ साऊंड इन एअर व्ही इक्वल्स टू एन लॅम्बडा, मग व्ही इक्वल्स टू N1 लॅम्बडा 1, व्ही इक्वल्स टू N2 लॅम्बडा 2. दोन्ही सेम असल्यामुळे मी हे इक्वेट केलं, त्याच्यावरून एक इक्वेशन मिळालं. सेकंड इक्वेशन इज फॉर बीट्स. किती सांगितले त्यांनी? 12 बीट सांगितले. सो N2 मायनस N1 केलं नाही मी, आता N1 मायनस N2 केलं, कारण मला इथे कळलेलं आहे N1 हा मोठा आहे. ओके, सो N1 मायनस N2 इक्वल टू 12. हे मी इथे करून घेतलं. ओके, नेक्स्ट पुढे आता हे दोन इक्वेशन लिहिले, ठीक आहे ना. सो N1 लॅम्बडा 1 इक्वल टू N2 लॅम्बडा 2. त्याच्यामध्ये लॅम्बडा 1 लॅम्बडा सबस्टिट्यूट केलं, मला N1 ची व्हॅल्यू मिळाली. तीच व्हॅल्यू मी त्या बीटच्या ह्याच्यामध्ये सबस्टिट्यूट केली. करेक्ट, इथे ही बीट मध्ये सबस्टिट्यूट केलं. आता ह्याला मी सॉल्व्ह नाही केलं, डिवाइड करत नाही बसलो. ओके, तर ह्याला काय केलं मी, N2 कॉमन घेतला, दिस इज, हे सबट्रॅक्शन केलं. ठीक आहे, सो इथे मला मिळालं 1 अपॉन हे, तर N2 ची व्हॅल्यू मिळाली, N1 ची व्हॅल्यू मिळाली. आता मला लॅम्बडा पाहिजे. N2 लॅम्बडा 2 पण करू शकतो, सेमच येणार. और N1 लॅम्बडा 1 केलं तर मला N1 ची व्हॅल्यू मिळाली, आणि मग V इक्वल्स टू N1 लॅम्बडा 1 केलं, सबस्टिट्यूट केला व्हॅल्यू, अँड वी गॉट द आन्सर. आता ह्याला मात्र सेंटीमीटर मीटर करावं लागेल, कारण मीटर पर सेकंड आपल्याला पाहिजे. ओके, सो 306 आपल्याला आन्सर मिळालं. ठीक आहे, हा मोठा प्रॉब्लेम होता, पण हा प्रॉब्लेम सीटी मध्ये पण येऊ शकतो. ओके, सो लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम नाव. ठीक आहे, सो दिस इज आवर नेक्स्ट प्रॉब्लेम. सो फर्स्ट लेट मी रीड द प्रॉब्लेम. Two tuning forks A and B produces 8 beats per second when sounded together. When B is slightly loaded with wax, the beats are reduced to 4 per second. If frequency of A is 512, then frequency of B is dash. Okay, so हा प्रॉब्लेम आहे आता. Okay, so here in this case, आता this was asked in CET. ठीक आहे, हा सीईटीचा प्रॉब्लेम आहे. ओके, सो पहिले मी आन्सर देतो तुम्हाला. सो आन्सर इज डी. ओके, 520 इज द करेक्ट आन्सर. ठीक आहे, तर पहिले मी आन्सर देऊन टाकला. आता हे का लिहिलं ते तुम्हाला नंतर कळेल की मी पहिले आन्सर तुम्हाला का सांगितलं आहे. ओके, सो लेट मी रीड द प्रॉब्लेम वन मोर टाइम. Two tuning forks A and B produces 8 beats per second when sounded together. ठीक आहे, अच्छा, आता हे जाऊ देत. इफ फ्रिक्वेन्सी ऑफ ए इज 512, बघा ए ची फ्रिक्वेन्सी 512 दिली आहे, तर मी इथे लिहितो. पहिले मी इथे काढला ए, ह्याची हा ए ट्युनिंग फॉर्क आहे, ह्याची फ्रिक्वेन्सी आहे 512. करेक्ट, आणि ए आणि बी हे किती बिट्स प्रोड्यूस करतायत, तर 8 बिट्स प्रोड्यूस करतायत. करेक्ट, अच्छा, ए आणि बी 8 बिट्स प्रोड्यूस करत असतील, तर बी ची जी फ्रिक्वेन्सी आहे ती किती असली पाहिजे? इट शुड आयदर बी 520 हर्ट्ज और इट हॅज टू बी इथून 504 हर्ट्ज. बी ची फ्रिक्वेन्सी आयदर 520 असली पाहिजे और 504 असली पाहिजे. ओके, अच्छा, नाउ लेटस, आता आन्सर तर मला माहिती आहे. सो लेटस अज्युम दॅट बी ची फ्रिक्वेन्सी आहे 504 हर्ट्ज, असं आपण अज्युम करू, आणि ही कंडिशन सॅटिस्फाय होते का बघू, आणि नंतर बी ची फ्रिक्वेन्सी 520 हर्ट्ज हे अज्युम करायचं, आणि परत हीच कंडिशन सॅटिस्फाय होते का ते बघायचं. ओके, लेट अस स्टार्ट. आता बघा, वेन बी, पहिले आपण अज्युम करू की बी ची फ्रिक्वेन्सी 504 आहे, असं आपण अज्युम करू. अच्छा, नाउ बी इज, वेन बी स्लाइटली लोडेड विथ वॅक्स, म्हणजे बी वरती जर मी वॅक्स लावला
तर त्याची फ्रिक्वेन्सी कमी होते. ओके, म्हणजे ह्या बी वरती जर मी वॅक्स लावला त्याची फ्रिक्वेन्सी आता 504 आहे, त्यापेक्षा कमी होणार. सपोज किती झाली, ह्याची फ्रिक्वेन्सी झाली कमी आणि ही झाली 502. करेक्ट. अच्छा, इनिशियली बीट्स किती होते, 8. आता बीट्स किती झाले, 10. करेक्ट. नंबर ऑफ बीट्स वाढले, कमी झाले का नाही. पण आपल्या कंडिशन मध्ये काय होत आहे, द बीट्स आर रिड्युस्ड टू 4 पर सेकंड. करेक्ट, म्हणजे बीट्स कमी होत आहेत. करेक्ट. अच्छा, आता आपण ही कंडिशन बघूया. ठीक आहे. अच्छा, सपोज ह्याच्यावरती मी आता जर हा बी ची समजा 520 आहे, ठीक आहे ना, तर त्याच्यावरती मी वॅक्स लावला तर त्याची फ्रिक्वेन्सी काय होणार, कमी होणार. ठीक आहे, तर त्याची फ्रिक्वेन्सी किती झाली, सपोज 516 झाली. आता किती बीट्स प्रोड्यूस होतील, 4 बीट्स प्रोड्यूस होतील. करेक्ट. मग आता ही कंडिशन आपली सॅटिस्फाय होते आहे. करेक्ट. म्हणजे बघा, ए तर आहे, ए तर फिक्स आहे, दिलेला आहे 512. ओके, ए ची व्हॅल्यू तर दिलेली आहे. अच्छा, आता बी ची व्हॅल्यू आयदर 520 असेल किंवा 504 असेल. आता बी ची व्हॅल्यू जर 504 असते, दोन्हीकडे वॅक्स लावला मी, समजा दोन्ही ट्युनिंग फॉर्क घेतले, इथे वॅक्स लावला, याची फ्रिक्वेन्सी कमी होणार, समजा 500 झाली, सपोज 4 नी कमी झाली सपोज, हा का. आणि इथे वॅक्स लावला, ह्याची पण फ्रिक्वेन्सी 4 नी कमी होणार, 516 झाली. ओके. अच्छा, आता जर ह्याची फ्रिक्वेन्सी 500 झाली तर बीट्स किती होत आहेत, तर 12. आणि 520 जर असताना त्याची फ्रिक्वेन्सी 4 नी कमी झाली तर आता मात्र 4 बीट्स प्रोड्यूस होत आहेत. दॅट मीन्स दिस 520 शुड बी दी करेक्ट आन्सर. म्हणजे बीची आधीची फ्रिक्वेन्सी किती असली पाहिजे, तर ती 520 हर्ट्ज असली पाहिजे. अजून एकदा एक्सप्लेन करतो मी. ठीक आहे, ए ची फ्रिक्वेन्सी 512 दिली आहे आणि 8 बीट प्रोड्यूस करते बी बरोबर. मग बी आयदर 520 असलं पाहिजे किंवा 504 असलं पाहिजे. आता दोन्ही कंडिशन मध्ये आपण दोन्ही ट्युनिंग फॉर घेऊ, 504 आणि 520 दोन्हीला वॅक्स लावू. ह्याची फ्रिक्वेन्सी 500 होते, ह्याची फ्रिक्वेन्सी 516 होते. ह्या केसमध्ये जेव्हा 500 होते तर नंबर ऑफ बीट्स 12 झाले, म्हणजे वाढल्या. आणि इथे 516 झाली तर नंबर ऑफ बीट्स कमी झाले, म्हणजे 4 झाले. इथे नंबर ऑफ बीट्स काय झालंय, रिड्यूस म्हटलं. करेक्ट, सॉरी, रिड्यूस्ड म्हटलंय. सो नंबर ऑफ बीट्स रिड्यूस म्हटलंय, म्हणजे 520 हेच आपलं आन्सर असलं पाहिजे. ओके, सो ऑप्शन डी इज दी करेक्ट ऑप्शन. तर इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. ओके, नाउ लेट अस गो टू द नेक्स्ट. ठीक आहे, आता पुढचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, दिस इज ऑल्सो नॉट फ्रॉम सीईटी, पण तरी पण आम्ही घेतलाय, बट दिस इज अन इझियर प्रॉब्लेम. ठीक आहे, तर ह्याला काही हे नाहीच आहे म्हणजे. ओके, सो लेट अस स्टार्ट. लेट मी फर्स्ट रीड द प्रॉब्लेम. So two waves, y1 equal to 0.25 sine of 316t and y2 equals to 0.25 sine of 310t are traveling in the same direction. The number of bits produced per second will be dash. ठीक आहे, तर पहिले आपण लिहून घेऊया ह्याला. सो y1 दिलाय, दिस इज 0.25 साइन ऑफ 316t आणि y2 दिलाय, दिस इज ऑल्सो 0.25 साइन ऑफ 300t. करेक्ट. अच्छा, नाउ दिस इज ओमेगा टी. ठीक आहे, सो ओमेगा 1 दिलाय 316, ओमेगा 2 दिलाय 300. करेक्ट. सो मला इथे मिळणार n1, इथे मिळणार n2. सो n1 इज ओमेगा 1 अपॉन 2 पाय, दॅट इज 316 अपॉन 2 पाय. आणि n2 हा किती मिळणार मला, 300 अपॉन 2 पाय, दॅट इज ओमेगा 2 अपॉन 2 पाय. ठीक आहे, तर तुम्हाला विचारेल की ह्याला असंच का ठेवलं. ठीक आहे, सो लेट इट बी लाईक दिस ओनली. ठीक आहे, तर ह्याला आपण असंच ठेवून दिलं. आता बघू आपण ह्याला सॉल्व्ह केल्यावरती काय होतं. ओके, ठीक आहे, सो हा फॉर्म्युला तर कळला असेलच तुम्हाला. ओमेगा असतो 2 पाय एफ विच इज 2 पाय एन, सो एन विल बी ओमेगा अपॉन 2 पाय. ओके, सो नंबर ऑफ बीट्स प्रोड्यूस पर सेकंड, म्हणजे बीट फ्रिक्वेन्सीचा काय फॉर्म्युला असतो, n1 मायनस n2. ठीक आहे, तो लेट अस सबट्रॅक्ट इट. So this will be 316 upon 2 pi minus 300 upon 2 pi. Okay,
सो लेट अस सॉल्व दिस. ठीक आहे, तर दिस विल बिकम 6/2 पाय. सो आन्सर विल बी 3/5. ओके, आता ह्याला तुम्ही 2 नी कॅन्सल जरी केलं तरी काही फरक पडणार नाही, पण ते एवढं कॅन्सलेशनच्या पेक्षा म्हणजे तुम्ही आता ह्याला आता 150 करू शकतो डायरेक्टली आपण इथे. ठीक आहे, आता ह्याला मी कट करणार. 2 1 2, मग 3 1 6 आहे. सो 2 1 2, ह्याला येणार 0 आणि ह्याला येणार 2 1 2, 2 5 10. ठीक आहे ना, हा झाला 150 आणि हा झाला 153. ठीक आहे, तर एवढं हे करत बसण्यापेक्षा लेट इट बी ॲज इट इज. हे सबट्रॅक्ट केलं की 6/2 विच इज 3/5. 3/5 आहे का कुठे ऑप्शन इथे आपल्याकडे? लेट अस चेक. येस, सो सी इज दी करेक्ट ऑप्शन, 3/5. ठीक आहे, सो हा प्रॉब्लेम भलेही सीटीत नाही विचारलेला आहे, बट दिस इज इझी. तर ह्याच्यात काय दिलेलं आहे? 2 वेव्स दिलेले आहेत, त्याच्यात ω2 आणि ω1 दिल्यात. त्यावरून आपण N1 आणि N2 काढू शकतो. आणि नंबर ऑफ बीट्स पर सेकंड म्हणजे बीट फ्रिक्वेन्सी. पर सेकंड मीन्स इन हर्ट्स. ओके, सो हे N1 - N2. सो हे आन्सर आला आपल्याला 3/5, विच इज ऑप्शन सी. ठीक आहे, सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. नाउ लेट अस मूव टू द नेक्स्ट. नाउ दिस इज द नेक्स्ट प्रॉब्लेम. ठीक आहे, मी प्रॉब्लेम एकदा वाचतो. हा आता सीईटीचाच आलेला प्रॉब्लेम आहे. इट वॉज आस्क्ड इन MHT CET 2016. पण हा प्रॉब्लेम परत मोठा आहे, म्हणजे लेंदी आहे. ओके, सो हा लेंदी जरी असला तरी आय विल टेल यू वन ट्रिक बाय विच वी कॅन सॉल्व दिस प्रॉब्लेम. कमी वेळेमध्ये आपण हा प्रॉब्लेम सॉल्व करू शकतो त्या ट्रिक वापरून. ओके, सो लेट अस स्टार्ट. सो फर्स्ट लेट मी रीड दी प्रॉब्लेम. मी पहिले प्रॉब्लेम वाचतो अँड देन आय टेल यू की व्हॉट वी हॅव टू डू एक्झॅक्टली. कुठला फॉर्म्युला यूज करायचा आणि मग ते काय कसं यूज करायचं ते मी तुम्हाला सांगतो. ओके, सो फर्स्ट लेट मी रीड दी प्रॉब्लेम. A wire having tension 225 Newton produces 6 bits per second when it is tuned with a fork. ठीक है, when the tension changes to 256 Newton, it is tuned with the same fork. The number of bits remain unchanged. ठीक है, ठीक है. The frequency of the fork will be dash. Let me read it one more time. A wire having tension 225 Newton produces 6 bits per second when tuned with a fork. When the tension changes to 256 Newton and it is tuned with the same fork, the number of bits remains unchanged, म्हणजे 6च. Okay, the frequency of the fork is dash. Let the frequency of the fork be n dash. ठीक आहे, n dash तुम्ही काही घेऊ शकता. ओके, ह्याला फ्रिक्वेन्सी ऑफ द ट्युनिंग फोर्क इज n dash मी घेतलं. ठीक आहे, ओके. नेक्स्ट, आता बघा, ही ती वायर आहे, ही स्ट्रिंग आहे. एकदा त्याच्यामध्ये टेन्शन घेतलंय 225. ओके, इथे मी लिहितो. तो हा ट्युनिंग फोर्क आहे. ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी तर सेमच राहणार. सो दिस इज ट्युनिंग फोर्क विच इज हॅव्हिंग फ्रिक्वेन्सी n डॅश. अच्छा, पहिले आपण फ्रिक्वेन्सी ह्या फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला घेऊया. सो n इज 1/2L √T/m. ठीक, हा फॉर्म्युला तर सगळ्यांना माहिती असेल. आय राईट इट डाऊन. n इक्वल्स टू 1/2L √T/m, where n is the fundamental frequency या स्ट्रिंग वरची, L is the length of the string, m is the linear density. ठीक आहे ना, मास पर युनिट लेंथ. ठीक आहे, तर लेंथ आणि लिनियर डेन्सिटी त्या स्ट्रिंगची तर कॉन्स्टंट राहते. मग चेंज काय करतो आपण? टेन्शन चेंज केलेलं आहे. ओके, आता 2 पण कॉन्स्टंट, L पण कॉन्स्टंट आणि √m पण कॉन्स्टंट. ठीक आहे, सो हे सगळं k बनणार. सो n ह्याला आपण k घेऊया, म्हणजे 1/2L इंटू √m, ह्याला आपण k घेऊया इंटू √t. हा आपल्याला फॉर्म्युला मिळाला. करेक्ट. सो लेट मी ड्रॉ द स्ट्रिंग ओव्हर हिअर. ठीक आहे, आता बघा मी स्ट्रिंग इथे काढली. ओके, सो हिअर हे तुम्हाला दिसतंय की n इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेन्शन. म्हणजे इथे टेन्शन वाढलं तर ह्याची फ्रिक्वेन्सी वाढणार आहे. टेन्शन कमी असेल तर फ्रिक्वेन्सी कमी राहणार आहे. ओके, बघा आता मी परत या स्ट्रिंगचा डायग्राम काढतो. तो ह्या स्ट्रिंगचा डायग्राम हा काढला इथे. ओके, ही झाली फर्स्ट केस. अच्छा, सेकंड केस मध्ये स्ट्रिंगचा मी इथे डायग्राम काढला असा. ओके, आणि इथे मी ट्युनिंग फोर्क लिहिला. आता ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी n डॅश, दॅट विल रिमेन द सेम. करेक्ट. ओके, ठीक आहे. आता 6 बिट्स प्रोड्यूस होत आहेत. ठीक आहे ना. सपोज ह्याची फ्रिक्वेन्सी आपण घेऊ n1. ठीक आहे, आणि ह्याची चेंज झालेली फ्रिक्वेन्सी आपण घेऊ n2. ठीक आहे, तो ह्याच्यामध्ये पण 6 बिट्स प्रोड्यूस होत आहेत आणि ह्या दोघांमध्ये पण 6 बिट्स प्रोड्यूस होत आहेत.
ठीक आहे. अच्छा, आता बघा का काय सांगितलं होतं पहिल्यांदा, इथे टेन्शन किती आहे 225, इथे टेन्शन किती आहे 256, करेक्ट. तर टेन्शन कमी असेल तर फ्रिक्वेन्सी कमी, टेन्शन जास्त असेल तर फ्रिक्वेन्सी जास्त, म्हणून मी याला इकडे घेतलं. आता मी लिहिणार एन डॅश मायनस एन वन, इथे बघा व्यवस्थित, आता एन डॅश मायनस एन वन इज इक्वल टू 6, ठीक आहे. पण इथे मी लिहिणार एन टू मायनस एन डॅश इज इक्वल टू 6, ठीक आहे. आता हे जस्ट आपण एक व्हॅल्यू हे करूया, ठीक आहे. म्हणजे समजा हा 100 आहे, ठीक आहे ना, तर हा असला पाहिजे 94 आणि इथे ह्याचं असलं पाहिजे 106, म्हणजेच 106 मायनस 100 विल बी 6 आणि 100 मायनस 94 विल ऑल्सो बी इक्वल टू 6. आता असं का, म्हणजे हाच 94 का आणि हाच 106 का, कारण फ्रिक्वेन्सी डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेन्शन, टेन्शन वाढलं की फ्रिक्वेन्सी वाढणार, म्हणून एन टू मायनस एन डॅश येणार आणि इथे एन डॅश मायनस एन वन विल बी इक्वल टू 6. तर हे ह्याच्यातलं मेन लॉजिक आहे. ओके, ठीक आहे. नेक्स्ट बघा, इथे आता एन वन आणि एन टू मला काढायचं आहे, ठीक आहे ना. सो येणार एन वन इक्वल्स टू के इंटू रूट टी वन आणि एन टू इक्वल्स टू के इंटू रूट टी टू, ठीक आहे. तो किती येणार के इंटू रूट ऑफ टी वन, किती आहे 225 आणि हा येणार के इंटू रूट ऑफ टी टू इज 256, ठीक आहे ना. दॅट इज 15K आणि हा आला 16K, ठीक आहे. एन वन एन टू च्या व्हॅल्यू मला मिळाल्या. ओके, ठीक आहे. मला काढायचं आहे एन डॅश, ठीक आहे. आता मी सबस्टिट्यूट करतो एन वन आणि एन टू च्या व्हॅल्यूज जे मला मिळालेले आहेत ते ह्याच्यामध्ये. ओके, अँड लेट अस सी व्हॉट हॅपन्स, ठीक आहे. सो लेट मी सबस्टिट्यूट these व्हॅल्यूज. ठीक आहे. तर पहिला एन डॅश मायनस एन वन, दॅट इज एन डॅश मायनस 15K equals to 6. So n dash minus 15K equals to 6, ठीक आहे. आणि सेकंड मध्ये काय होतं n2, n2 म्हणजे किती 16K मायनस n डॅश इज ऑल्सो इक्वल्स टू 6, ठीक आहे ना. बघा का 16K मायनस n डॅश इज ऑल्सो इक्वल टू 6, ठीक आहे. अच्छा, नाव इफ आय ऍड दीज टू इक्वेशन्स, सायमल्टेनियस इक्वेशन मध्ये जसं आपण करायचो तसं ह्या जर दोघांना मी ऍड केलं, ओके, व्हॉट आय गेट सी एन डॅश अँड एन डॅश गेट्स कॅन्सल्ड, ठीक आहे. इथे मला काय मिळतं 16K मायनस 15K इज इक्वल टू 12, सो आय गेट K इज इक्वल टू 12 ओव्हर हियर, ठीक आहे. K ची व्हॅल्यू आता मला मिळाली डायरेक्टली. ओके, अच्छा, K ची व्हॅल्यू मला मिळाली तर मला N1 ची व्हॅल्यू मिळते. ओके, 15 इंटू K. ओके, बघा इथे N1 किती आहे 15K, दॅट इज 15 इंटू 12, दॅट इज 180. ओके, आणि मी ह्याच्यात जर सबस्टिट्यूट केलं एन डॅश मायनस एन वन इक्वल टू 6, ठीक आहे ना. सो एन डॅश मायनस एन वन इज इक्वल टू 6, सो एन डॅश मायनस 180 इज इक्वल टू 6, सो एन डॅश इज 186 हर्ट्स. एन डॅश म्हणजे जे मला काढायचं होतं ते किती आलं, हे 186 हर्ट्स झालं. ओके, नाव लेट अस सी हे ऑप्शन अवेलेबल आहे का. येस, ऑप्शन इज ऑलरेडी देयर. ओके, सो ऑप्शन ए इज द करेक्ट आन्सर. ओके, हा अजून एकदा मी एक्सप्लेन करतो, लेट मी एक्सप्लेन इट वन मोर टाइम, ठीक आहे. तर काय म्हटलेलं की वायर आहेत त्याचे दोन टेन्शन होते 225 आणि 256, ठीक आहे ना. पहिले आपण हा फॉर्म्युला यूज केला एन इक्वल टू 1/12 रूट टी बाय एम. सो 1 2 एल आणि रूट एम हे सगळे कॉन्स्टंट आहेत, हे सगळं के बनलं. सो एन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट टी आलं, एन इक्वल्स टू के इंटू रूट टी. सो एन वन इज के इंटू रूट टी वन, एन टू इज के इंटू रूट टी टू. तर त्यावरनं एन वन आणि एन टू च्या व्हॅल्यू आल्या 15K आणि 16K, करेक्ट. अच्छा, पुढे काय म्हटलंय की इट प्रोड्युसेस 6 बिट्स पर, दोन्ही कंडिशन मध्ये ते 6 बिटच प्रोड्यूस करतं, ठीक आहे ना. मग आता फ्रिक्वेन्सी टेन्शन कमी तर फ्रिक्वेन्सी कमी, टेन्शन जास्त तर फ्रिक्वेन्सी जास्त, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. म्हणून मी ह्याला एन डॅश मायनस एन वन केलं, म्हणजे हा मोठा असणार हा छोटा असणार. एन डॅश मायनस एन वन इज 6, पण इथे एन टू मायनस एन डॅश इज इक्वल टू 6 केलं, ठीक आहे. मग एन वन आणि एन टू च्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या. ओके, सो एन वन आणि एन टू च्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या, ठीक आहे. आणि ते दोन्ही इक्वेशन परत लिहिले.
आणि मग आता हे मी कळलं की जर ऍड केलं तर हे एन डॅश डायरेक्टली कॅन्सल होतं. मी ऍड केलं, के ची व्हॅल्यू 12 मिळाली, के ची व्हॅल्यू 12 मिळाली तर मला N1 ची व्हॅल्यू मिळते. ठीक आहे ना, 180 आली. नंतर मी N1 एन डॅश मायनस N1 इक्वल टू 6 मध्ये सबस्टिट्यूट केलं. ठीक आहे, एन डॅश मायनस 180 इज इक्वल टू 6. हा 180 इकडे गेला, इट बिकेम 186. सो ऑप्शन ए वॉज दी करेक्ट ऑप्शन. ठीक आहे, सो हा पण मोठा प्रॉब्लेम होता. ठीक आहे, पण तो सीईटी मध्ये विचारलेला होता. ओके, सो दिस प्रॉब्लेम वॉज आस्क्ड इन सीईटी. ठीक आहे, सो आपण तो सॉल्व्ह केलेला आहे. आता जसं मी मागच्या लेक्चरला पण सांगितलं होतं, जे तुम्ही केमिस्ट्री आणि फिजिक्सचे इझी क्वेश्चन्स त्याच्यातून जो टाइम वाचवणार तो टाइम आपल्याला ह्या मोठ्या प्रॉब्लेम मध्ये यूज करायचा आहे. ठीक आहे, तर ती तुम्हाला जी ट्रिक सांगितलेली ती ट्रिक ही केची आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी 1/12 रूट एम असं लिहित बसले तर ते कधी सॉल्व्ह होणारच नाही, खूप मोठं होऊन जाईल ते. ह्यालाच आपल्याला ऍक्च्युली जास्त वेळ लागला होता. ठीक आहे, सो हा के रूट टी, एन इज इक्वल टू के इंटू रूट टी, दिस इज दी trick for basically solving this problem. Okay, so let us go to the next one. Okay, now let us do this problem. आता ह्याला मी करतो solve. So first let me read the problem. If the ratio of amplitudes of two waves is 4:3, then the ratio of maximum and minimum intensities will be dash. आता सगळ्यात इझी प्रॉब्लेम आहे ह्या चॅप्टर मधला. इव्हन त्याच्या फर्स्ट पहिले जे प्रॉब्लेम केलेले त्याच्यापेक्षाही हा प्रॉब्लेम इझी आहे. अँड इट वॉज आस्क्ड इन MHT CET 2000. ओके, सो फर्स्ट लेट मी टेल यू ह्याच्यात फॉर्म्युले कुठले वापरायचे आणि काय करायचं आहे ते फक्त पहिले मी तुम्हाला सांगतो. इफ द रेशो ऑफ एम्प्लिट्यूड्स ऑफ टू वेव्स इज 4:3. ठीक आहे ना, म्हणजे A1/A2 दिलाय 4:3. ठीक आहे, द रेशो ऑफ मॅक्झिमम अँड मिनिमम इंटेन्सिटी म्हणजे आय मॅक्स इक्वल टू आणि आय मीन इक्वल टू त्यांचा रेशो काढायचा आहे. ओके, नाव लुक ओव्हर हियर. आय मॅक्सचा फॉर्म्युला असतो A1 प्लस A2 द होल स्क्वेअर आणि ह्याचा फॉर्म्युला असतो A1 मायनस A2 द होल स्क्वेअर. दिस हे सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, अच्छा, पण इथे A1 इक्वल्स टू 4 आणि A2 इक्वल्स टू 3 असं नाही दिलेलं आहे. करेक्ट, सो A1 इज टू A2 इक्वल ह्याचा रेशो दिलेला आहे 4:3. ठीक आहे, मग करणार कसं याला, लेट द कॉमन फॅक्टर बी एक्स. काय करतो आपण, लेट द कॉमन फॅक्टर बी एक्स. ठीक आहे, अच्छा, आता कॉमन फॅक्टर इज एक्स म्हणजे काय, समजा कॉमन फॅक्टर 10 असेल तर A1 किती असला पाहिजे 40, A2 किती असला पाहिजे 30. 40/30 4/3, 10 इज दी कॉमन फॅक्टर. करेक्ट, मग 10 इज दी कॉमन फॅक्टर, A1 काय येतो कॉमन फॅक्टर इंटू 4, A2 काय होतो कॉमन फॅक्टर इंटू 3. करेक्ट, सो A1 इथे काय बनणार, इट विल बिकम 4x आणि A2 इथे काय बनणार, इट विल बिकम 3x. Okay, so let us substitute, let us see what Imax becomes. हा बनणार 4x plus 3x the whole square, so it will become 49x square, and this A1 minus A2, this will become 4x minus 3x the whole square, that is x square. ठीक आहे, आता आपल्याला Imax आणि Imin चा रेशो घ्यायचा आहे. ठीक आहे, तर काय येणार ह्याचा 49x square divided by x square. So what is the answer, 49. 49 means 49:1. आहे का 49:1? Yes, it is already there. ठीक आहे, इझी होता, पण आपल्याला हे जो रेशो अँड प्रोपोर्शन जो आपला 10th स्टँडर्ड मध्ये जो चॅप्टर आहे त्याच्यातला हे लॉजिक आपल्याला इथे यूज करायचं होतं. लेट द कॉमन फॅक्टर बी एक्स. ओके, सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. ठीक आहे, हा प्रॉब्लेम छोटा होता बट स्टिल इट वॉज आस्क्ड इन सीईटी. सीईटीचाच प्रॉब्लेम होता हा. ओके, सो लेट अस मूव टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. ओके, अच्छा, आता हा प्रॉब्लेम आहे. ओके, सो दिस वॉज नॉट फ्रॉम सीईटी, पण ह्या टाईपचा एक प्रॉब्लेम मी सीईटी मध्ये बघितला होता म्हणून मी मुद्दामून हा प्रॉब्लेम पण घेतला. ओके, सो लॉजिक तेच राहणार, लॉजिक ह्याचं काही बदलणार नाही. ओके, सो फर्स्ट लेट मी रीड दी प्रॉब्लेम. पहिले मी प्रॉब्लेम रीड करतो अँड देन आय विल एक्सप्लेन. ठीक आहे, 56 tuning forks are so arranged in series that each fork gives 4 beats per second. ठीक आहे, बघा का 56 ट्युनिंग फोर्क. आता हे 56 हे जाऊ देत, सध्या कितीतरी ट्युनिंग फोर्क्स आहेत. समजा आपण 5 ट्युनिंग फोर्क घेऊया. दे आर अरेंज्ड इन सिरीज सच दॅट इच फोर्क. आता 5चं लॉजिक तुम्ही पहिले समजून घ्या.
मग तुम्ही 56, 86, 100, 1000 कितीचं पण लॉजिक ते तिथे यूज करू शकता. ओके, हे तुम्हाला मी फक्त ह्याचंच लॉजिक सांगतो. ह्याचे 2 प्रॉब्लेम मी बघितले सीईटी मध्ये ह्या टाईपचे. ओके, तर बघा 5 tuning forks are arranged in series such that each fork gives 5 bits per second with the previous one. बघा का, मग मी हा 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 आहे पहिला फोर्क, हा आहे दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, असे 5 अरेंज केलेले आहेत. ठीक आहे ना. आणि डॉट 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 लास्टला किती आहे, 56 वा आहे. ठीक आहे, ते आपण नंतर ह्याला नंतर बघू, पहिले एवढंच करूया. ठीक आहे, ह्याची फ्रिक्वेन्सी सपोज आपण घेऊया एन आहे, एन. ठीक आहे. अच्छा, आता ह्याच्यातला डिफरन्स किती असणार आहे, 4 है ना. 4 बिट्स दिलेले आहेत. ह्याच्यात पण डिफरन्स 4, ह्याच्यात पण डिफरन्स 4, ह्याच्यात पण डिफरन्स 4. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्या. समजा हा 100 असेल, करेक्ट. ठीक आहे, तर हा बघा किती असणार, हा असणार 104, 108, 112, 116. करेक्ट. म्हणजे हे येणार, ठीक आहे ना, हे हा 5 आहे. ठीक आहे ना, 5 ला किती 4 ऍड झालेत, 4 ऍड झालेत. ठीक आहे ना. ठीक आहे, समजा 6 घेऊया, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नाही होणार. 6 वाल्याला घेऊया, ह्याच्यात पण 4 आहे. ठीक आहे, 6 आहे. ठीक आहे ना. बघा का, हा समजा 100 आहे, 104, 8, 12, 16, 20. ठीक आहे ना. ह्याचा फ्रिक्वेन्सी किती आली, ह्याची फ्रिक्वेन्सी आली 120 आली. म्हणजे हा 100 होता तर हा 120 आला. 120 म्हणजेच काय, 100 + 20. करेक्ट ना. 100 म्हणजे कोण, एन. ठीक आहे, प्लस किती आलं, 20. आता 20 मी कसं काढतोय बघा का, हे जे नंबर ऑफ बीट होतं 4, त्याला मी 1, 2, 3, 4, 5 नी मल्टिप्लाय केलं. 6 साठी 4 ला 5 नी मल्टिप्लाय करतोय मी, म्हणजे 6 पेक्षा 1 कमी घ्यायचा. ओके. अच्छा, त्याच मग 56 साठी काय येईल, ह्याची फ्रिक्वेन्सी किती येईल, एन प्लस 56, 6 पेक्षा 1 कमी घ्यायचा, 4 इंटू 6 च्या जागी मी 5 घेतला होता, 56 च्या जागी मी घेणार 55. ठीक आहे, ही झाली 56 व्या ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी. आता पुढे काय म्हटलंय बघा, द फ्रिक्वेन्सी ऑफ द लास्ट फोर्क इज 3 टाइम्स दॅट ऑफ द फर्स्ट. ठीक आहे ना. मग फर्स्टची एन आहे, लास्टची त्यांनी किती म्हणली आहे, 3n. ठीक आहे, मग मी डायरेक्ट करणार 3n इज इक्वल्स टू दिस. करेक्ट. सो n + 4 × 55 इज इक्वल टू 3n. सो n + 4 × 55 इज इक्वल टू 3n. हा n इकडे गेला, 2n बनला. सो 4 × 55 इक्वल्स टू 2n. सो n ची व्हॅल्यू आली, हे झालं 2110 हर्ट्स. ठीक आहे, क्वेश्चन काय बघा, फाइंड द फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट फोर्क. आन्सर इज 110 हर्ट्स. ओके, बरं. हा प्रॉब्लेम सीईटी मध्ये हा विचारलाय, म्हणजे ह्या टाईपचा 2 वेळा विचारलाय. हा परत एकदा मी एक्सप्लेन करतो. ओके, ठीक आहे. तर इथे फक्त काय म्हणलंय की टोटल 56 ट्युनिंग फोर्क्स आर अरेंज्ड. ठीक आहे, 56 ट्युनिंग फोर्क्स आर अरेंज्ड इन सिरीज. ठीक आहे ना. तर 56 ला आपण हे करायचं, आपण काय केलं, 1 पासून ते 6 पर्यंत मी घेतलं. ठीक आहे, 5 पर्यंत घेतलं होतं कन्फ्युजन घालवायला, 6 पर्यंत घेतलं. ठीक आहे, प्रत्येकाचं बीट 4 आहेत. ठीक आहे, तर हा एन आहे, हा जर 100 असेल तर पुढे किती येणार, 104, 8, 12, 16 आणि 20. ठीक आहे, 120. 120 म्हणजेच काय, 100 + 20. 100 च्या जागी एन आहे, एन + 20. 20 ला मी कसं लिहिलं, 4 हा 5 वेळा मल्टिप्लाय केला, म्हणजे हा जो 6वा आहे त्याच्या 1नी कमी. मग ह्याची जर फ्रिक्वेन्सी मला पाहिजे असेल तर दॅट विल बी 100 प्लस, म्हणजे एन प्लस. ठीक आहे ना. 4 ला कशाने मल्टिप्लाय करायचं, 55 ला, 56 ला 1नी कमी, म्हणजे 55. आणि लास्टची किती होती, फर्स्टच्या तिप्पट होती फ्रिक्वेन्सी. सो दिस इज 3n. हे दोन्ही इक्वेट केले. ठीक आहे, इक्वेट केले, आय गॉट द आन्सर फॉर n. सो फर्स्ट फोर्कची फ्रिक्वेन्सी आली 110 हर्ट्ज. Okay, so in this way we have done this problem. Now let us go to the next one. Okay, okay, now let us do this one. ठीक है, this was asked in CET. हा easy problem है. ठीक है, so this is having logic with time period. ठीक है, so let me do it. पहिले मी वाचतो problem and then let us see how to do it. It was asked in MHT CET.
2003. Okay, what is the time interval between two successive beats if the two waves are moving with frequency एवढं. ओके, ठीक आहे. सो परत एकदा वाचतो मी. ठीक आहे, हा दिसायला एकदम छोटासा आणि असा वाटतोय. व्हॉट इज द टाइम इंटरवल बिटवीन टू सक्सेसिव्ह बीट्स. ठीक आहे, बघा बीट म्हणजे काय असतो, एक वेव्ह असतो. ठीक आहे ना. व्हॉट इज वन बीट, इट इज मेड अप ऑफ वन वॅक्सिंग अँड वन वॅनिंग. ठीक आहे, सो हा एक बीट आणि हा दुसरा बीट. ठीक आहे, तर ह्याच्यामधला टाइम इंटरवल व्हॉट इज दॅट कॉल्ड, इट इज कॉल्ड एज टाइम पिरियड. ओके, टाइम इंटरवल बिटवीन टू सक्सेसिव्ह बीट्स म्हणजे बिटवीन टू वॅक्सिंग और टू वॅनिंग. ठीक आहे ना. हे पण किती येणार, दिस विल ऑल्सो बी टाइम पिरियड. कोणाचा, बीटचा. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर टाइम पिरियड, 1 अपॉन फ्रिक्वेन्सी. करेक्ट. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर बीट फ्रिक्वेन्सी, n1 मायनस n2. ठीक आहे ना, किंवा n2 मायनस n1. ठीक आहे ना, व्हॉट एव्हर जो मोठा असेल तो. मग बीट फ्रिक्वेन्सी किती येईल, 325 मायनस 320. 325 मायनस 320 विच इज हाऊ मच, विच इज 5 हर्ट्ज. आता बीट फ्रिक्वेन्सी जर 5 हर्ट्ज असेल तर टाइम पिरियड काय येणार, 1 अपॉन फ्रिक्वेन्सी दॅट इज 1 अपॉन 5 दॅट इज 0.2 सेकंड. आहे का 0.2 सेकंड. येस, 0.2 सेकंड इज ऑलरेडी देअर. करेक्ट. ओके, सो टाइम इंटरवल बिटवीन टू सक्सेसिव्ह बीट्स म्हणजे काय, त्यांनी टाइम पिरियड विचारला आहे. तर पहिली बीट फ्रिक्वेन्सी काढली n2 मायनस n1 नी आणि टाइम पिरियड इज 1 अपॉन बीट फ्रिक्वेन्सी. अशा पद्धतीने आपण हे केलं. ओके, लेट अस मूव टू द नेक्स्ट वन. ओके, नाउ दिस वॉज ऑल्सो आस्क्ड इन सीईटी. हा पण सीईटीचाच आहे. सो टू वेव्स ऑफ वेवलेंथ 52.5 सेंटीमीटर and 52 सेंटीमीटर produces 5 bits per second. ठीक आहे, their frequencies are dash. ठीक आहे, पहिले मी डायग्राम काढतो. ठीक आहे ना, पहिले असं काही आलं तर फर्स्ट ड्रॉ दी डायग्राम, देन इट बिकम्स इझियर. ठीक आहे, बघा पहिले मी हा काढला 52.5. ठीक आहे, सो लॅम्बडा 1 इज 52.5 सेंटीमीटर आणि मग मी लॅम्बडा 2 काढला. बघा लॅम्बडा 2 52 सेंटीमीटर, मी तो थोडा छोटा काढला. डायग्राम इज नॉट टू स्केल. ठीक आहे, सो लॅम्बडा 2 52 सेंटीमीटर. ठीक आहे ना, याची फ्रिक्वेन्सी झाली n1, याची फ्रिक्वेन्सी झाली n2. आता हा छोटा आहे त्यामुळे n2 इज ग्रेटर दॅन n1. ठीक आहे, एवढं मी करून घेतलं. ठीक आहे, पुढचं मागचं काही स्टार्टिंगला नाही बघितलं. ओके, ठीक आहे, पुढे. अच्छा, सो फॉर्म्युला कुठला वापरणार मी, व्ही इक्वल्स टू एन लॅम्बडा. हे खूप आधी एकदा आधीच्या याच्यामध्ये पण केलं होतं, बघितलं का. आधीच्या याच्यामध्ये केलेलं असल्यामुळे आता आपल्याला हे इथे यूज करता येत आहे. ओके, ठीक आहे. तो प्रॉब्लेम सीईटीत नव्हता पण हा प्रॉब्लेम सीईटी मध्ये आहे. ओके, सो व्ही इक्वल्स टू एन लॅम्बडा, सो व्ही इक्वल्स टू n1 लॅम्बडा 1. ठीक आहे ना. सिमिलरली व्ही इक्वल्स टू n2 लॅम्बडा 2. ठीक आहे, याच्यावरनं मला n1 ची व्हॅल्यू मिळणार, दॅट इज v बाय लॅम्बडा 1, आणि इथे मला n2 ची व्हॅल्यू मिळणार v बाय लॅम्बडा 2. आता मी n1 ची n2 ची व्हॅल्यू का काढली, कारण मला 5 बिट्स दिलेले आहे. ठीक आहे ना, सो n2 मोठा आहे म्हणून n2 मायनस n1 इक्वल्स टू 5. ठीक आहे, नाउ लेट मी सबस्टिट्यूट. n2 ची व्हॅल्यू आहे v अपॉन लॅम्बडा 2 मायनस v अपॉन लॅम्बडा 1 इज इक्वल टू 5. ठीक आहे, ओके, ठीक आहे. नेक्स्ट लॅम्बडा 1 आणि लॅम्बडा 2 च्या व्हॅल्यू आहेत त्या सबस्टिट्यूट करतो मी. व्ही कॉमन काढला. ठीक आहे ना, 1 अपॉन 52.5 मायनस 1 अपॉन 52 इज इक्वल्स टू 5. ठीक आहे, बघा त्याचं कॅल्क्युलेशन थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. ठीक आहे, म्हणजे लिहावं लागतंय मला जास्त. ठीक आहे, हे बरोबर आहे का आपलं, नाही, लॅम्बडा 2 वॉज 52, इथे चुकीचं आलं. लॅम्बडा 1 इज 52.5. ओके, आता 52.5 मायनस 52 that is 0.5 divided by 52 into 52.5. आता हे मी मल्टिप्लाय नाही करत बसणार का, इक्वल्स टू 5. ठीक आहे, सो हा कट होणार, दिस विल बिकम 0.1. 5 1 जा 5, हा 0.1 येणार खाली. ठीक आहे ना, सो 0.1 इथे खाली इथे 10 बनतं, दिस विल ऑल गो अप, सो दिस विल बिकम 10 into 52 into 52.5. बघा हा 0.1 ला मी मल्टिप्लाय डिवाइड बाय 10 केलं, हा 1 झाला, इथे 10 आला एक्स्ट्रा. 10 into 52 into 52.5 सगळं वर गेलं, इथे मला v ची व्हॅल्यू मिळाली. ठीक आहे, पुढे.
आता सांगितलं काय काढायला, फ्रिक्वेन्सी काढायला सांगितलं, ठीक आहे. सो n1 काय येणार v अपॉन लॅम्बडा 1, n2 इज v अपॉन लॅम्बडा 2. आता अजूनही मी मल्टिप्लाय नाही करत आहे, याला असं ठेवलंय, ठीक आहे. सो मला n1 आणि n2 ची व्हॅल्यू काढायची आहे. सो दिस इज v अपॉन लॅम्बडा 1 आणि n2 ची व्हॅल्यू आहे v अपॉन लॅम्बडा 2. ओके, तर बघा काय होतं आता. तर पहिले मी v ची व्हॅल्यू लॅम्बडा 1 ची सबस्टिट्यूट करतो. सो दिस इज 10 into 52 into 52.5 आणि हा पण येणार 10 into 52 into 52.5, ठीक आहे, डिवाइडेड बाय व्हॉट इज लॅम्बडा 1, 52.5 and what is lambda 2, it is 52. करेक्ट. हे बघा आता हे कॅन्सल झालं, ठीक आहे. हे डायरेक्टली 520 हर्ट्ज झालं आणि हे 52 कॅन्सल झालं आणि हा डायरेक्टली 525 हर्ट्ज आलं. आहे का आन्सर? 525 and 520. ऑप्शन इज सी. आन्सर इज ऑप्शन सी. ओके, तर हा प्रॉब्लेम पण थोडासा सीईटी लाच आहे, थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. याच्यात लॉजिक काय वापरायचं, हेच लॉजिक वापरायचं. फ्रिक्वेन्सी अँड वेव्हलेंथ आर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू इच अदर, अदरवाइज तुमचं चुकणार. ओके, सो काय केलं आपण, लॅम्बडा 1 लॅम्बडा 2 काढला, ह्याला n2 केला, ह्याला n1 केलं, तर n2 मोठा आहे. v इक्वल्स टू n लॅम्बडा वरनं हे n1 आणि n2 च्या व्हॅल्यू आल्या. v इक्वल्स टू n1 लॅम्बडा 1, v इक्वल्स टू n2 लॅम्बडा 2, त्यावरनं n1 आणि n2 च्या व्हॅल्यू काढल्या. n2 मायनस n1 इज इक्वल टू 5, 5 बिट्स दिलाय. n1 मायनस n2 नाही केलं मी, n2 मायनस n1 इक्वल टू 5. सो v अपॉन लॅम्बडा 2 मायनस v अपॉन लॅम्बडा 1 हे पुट केलं इक्वल टू 5. ह्याला सॉल्व्ह केलं, v ची व्हॅल्यू मिळाली, ती मी सॉल्व्ह नाही केली. तुम्ही जर का सीईटीच्या एक्झाम मध्ये 52.5 इंटू 52 हे करत बसलात, 5 ते 10 मिनिटं इथेच जाणार. पुढे परत ते कॅन्सलच करायचं, परत मल्टिप्लिकेशनला वेगळा वेळ घालवणार, डिव्हिजनला वेगळा वेळ घालवणार. ओके, सो हे असलं काही करायचं नाहीये. यू हॅव टू कीप इट ऍज इट इज ओनली सर्व प्रॉब्लेम्स मध्ये, कारण ते नंतर कॅन्सल होतं. ओके, अच्छा पुढे आता बघा कॅन्सल झालं का, झालं. हे 520 आलं, ह्याचा आन्सर 525 आलं. सो 525 and 520 आर दी correct frequencies. Okay, so in this way we have done this problem. Now let us move to the next problem. ठीक आहे. नाव आता हा प्रॉब्लेम पण आधी जो आपण केला होता त्या टाईपचाच आहे, फक्त थोडा वेगळा आहे. अँड दिस वॉज आस्क्ड इन सीईटी. हा परत सीईटी मध्येच विचारलेला आहे. Okay, so first let me read the problem. A tuning fork A has frequency 305 Hz and it is observed to produce 5 bits per second with another tuning fork B. सेम आधी जसं केलेला तसाच आहे, ठीक आहे. बघा मी इथे लिहितो, अ ट्युनिंग फोर्क ए, ठीक आहे ना, हा ट्युनिंग फोर्क ए आहे, त्याची फ्रिक्वेन्सी आहे 305 हर्ट्ज. ओके, इट प्रोड्युसेस 5 बिट्स विथ अनदर फोर्क बी. बघा का, आता 5 हर्ट्ज आहे तर बी आयदर त्याच्या पुढे असणार 310 किंवा बी मागे असणार 305, सॉरी 300, ठीक आहे ना, 300 आणि 310 म्हणजे ए आणि बी हे तर दोनच्या पॉसिबिलिटीज गेल्या. ओके, नेक्स्ट, वेन ट्युनिंग फॉर बी इज फाइल्ड इट प्रोड्युसेस 3 बिट्स पर सेकंड, ठीक आहे ना. अच्छा, आता फायलिंग केल्यावर काय होतं, त्याची फ्रिक्वेन्सी कमी होते. ओके, मग समजा दोन्ही कमी झाली, मग ह्याची किती झाली असती, ह्याची झाली असती 297 आणि ह्याची झाली असती 308. करेक्ट. आता जर ह्याची 297 झाली तर ह्या केसमध्ये बीट्स किती झाले असते, तर 8 बीट्स झाले असते. सॉरी 298, दोन्ही कमी झाले असते तर हे झाले 7 बीट झाले असते. आणि आता ह्याचे दोन्ही कमी झाले, आता ह्याचे किती बीट झाले, तर ह्याचे 3 बीट्स झाले. यांनी काय म्हटलंय, वेन इट इज फाइल्ड इट प्रोड्युसेस 3 बीट्स पर सेकंड. करेक्ट. तो 3 बीट्स पर सेकंड म्हणजे हा 310 इज द करेक्ट आन्सर. ओके, सो बी इज द करेक्ट आन्सर. ओके, सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. हा छोटा होता, पटकन झाला. हा आपण ऑलरेडी मागे केला होता म्हणून ह्याला एक्सप्लेन करायला जास्त वेळ नाही लागला. ह्याच्यामध्ये आपण तो वॅक्सचा केला होता, ठीक आहे. तर सेम लॉजिक लावून ह्यांनी केलाय, फक्त इन्स्टेड ऑफ वॅक्स इट इज गिवन की इट इज दॅट ट्युनिंग फोर्क इज फाइल्ड, ठीक आहे. त्याला फायलिंग करून हे असं केलं होतं. ओके, लेट अस गो टू द नेक्स्ट प्रॉब्लेम. Okay, so let me read this problem now. When an open pipe is closed, अच्छा, before going through this problem, let me tell you की शनिवारी, ठीक आहे ना, तर शनिवारी 4 जूनला केमिस्ट्रीचा लेक्चर असणार आहे आणि त्याच्यामध्ये अल्कोहोल्स, फिनोल्स आणि इथर्स हे घेतलं जाणार आहे. ओके,
So let me read the problem now. When an open pipe is closed from one end, then third overtone of closed pipe is higher in frequency by 150 hertz than second overtone of the open pipe. Full stop. The fundamental frequency of open end pipe will be dash. ओके, अच्छा, आता हा काय मोठा नाहीये प्रॉब्लेम. इट वॉज आस्क्ड इन सीईटी 2016. सीईटीचाच प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. सो दिसताना खूप असा कॉम्प्लिकेटेड वाटतोय, बट आपले फॉर्म्युले तर रेडी आहेत ऑलरेडी. ठीक आहे ना. फॉर्म्युला आपल्याला क्लोज्ड पाईप आणि ओपन पाईपचाच वापरायचा आहे. सो फंडामेंटल फ्री, ह्याला समजा मी एन डॅश केलं, सो व्ही बाय 4L, आणि ह्याला एन डबल डॅश केलं, इट विल बी व्ही बाय 2L. ठीक आहे ना. समजा ह्याची लेंथ L1 आहे, तर L1 येईल, याची लेंथ L2 आहे, तिथे L2 येईल, जी लेंथ असेल. ठीक आहे. त्याला N1 N2 करायचं नाही, यू विल गेट कन्फ्युज. बेटर टू यूज डॅश. ठीक आहे. सो लेट मी रीड दिस प्रॉब्लेम वन मोर टाइम. मी परत एकदा हा प्रॉब्लेम वाचतो, अँड देन लेट अस सी हाऊ टू डू दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. सो वेन अन ओपन पाईप इज क्लोज्ड फ्रॉम वन एंड, बघा का, वेन अन ओपन पाईप इज क्लोज्ड फ्रॉम वन एंड, मग पहिल्यांदा ओपन पाईप आहे. when an open pipe is closed from one end, बघा का, तोच पाईप आहे, त्यामुळे लेंथ सेम राहणार. सो दिस इज अन ओपन पाईप, त्याची लेंथ L घेऊया. इट इज क्लोज्ड फ्रॉम वन एंड, तोच पाईप आहे. when an open pipe is closed from one end. ठीक आहे. ओके. तर आता ह्याच्यामध्ये मी हे घेतो, ह्याला एन डॅश घेतो. ठीक आहे ना. काय येणार, व्ही बाय 4L, आणि ह्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी एन डबल डॅश घेतो. हे काय येणार, व्ही बाय 2L. ओके, हे एवढं आलं. अच्छा, आता ह्याच्यामध्ये ऑल फ्रिक्वेन्सीज असतात, ह्याच्यामध्ये ऑड फ्रिक्वेन्सीज असतात, तर ते पहिले मी लिहून घेतो. सो दिस विल बी एन डॅश, ऑल आहे, मग 2N डॅश, मग 3N डॅश, 4N डॅश अँड सो ऑन. ठीक आहे ना. ह्याच्यामध्ये ऑड आहेत क्लोज्ड मध्ये, सो दिस विल बी एन डबल डॅश, मग 3N डबल डॅश, मग 5N डबल डॅश, 7N डबल डॅश अँड सो ऑन. ठीक आहे. एवढं मला माहिती आहे, तेवढं मी लिहून घेतलं. हे फॉर्म्युले पण मी लिहून घेतले होते. ओके. नाउ लेट मी रीड दी प्रॉब्लेम वन मोर टाइम. ठीक आहे. इथे मी काय बघितलं, ओपन पाईप इज क्लोज फ्रॉम वन एंड, एवढं बघितलं, आणि हे सगळं एवढं काढून ठेवलं. ओके. अच्छा, आता आपण परत एकदा प्रॉब्लेम वाचूया. When an open pipe is closed from one end, then the third overtone of closed pipe, बघा का, एवढं करूया. थर्ड ओव्हरटोन कोणाचा, क्लोज्ड पाईपचा. क्लोज्ड पाईपचा थर्ड ओव्हरटोन. दिस इज फंडामेंटल, फर्स्ट, सेकंड ओव्हरटोन आणि थर्ड ओव्हरटोन. द थर्ड ओव्हरटोन ऑफ क्लोज्ड पाईप. ठीक आहे. इज हायर, हा मोठा आहे. ठीक आहे ना. म्हणजे बघा का, 7N डबल डॅश इज हायर म्हणजे ग्रेटर दॅन, मोठा आहे. ठीक आहे ना. इज हायर बाय 150 हर्ट्स. ठीक आहे ना. बाय किती, 150 हर्ट्स. पण हा मोठा आहे का 150 हर्ट्सने. ठीक आहे. दॅन सेकंड ओव्हरटोन ऑफ ओपन पाईप. ओपन पाईपचा सेकंड ओव्हरटोन. ओपन पाईप फंडामेंटल, फर्स्ट ओव्हरटोन, ओपन पाईपचा सेकंड ओव्हरटोन म्हणजे हा. ठीक आहे ना. म्हणजे हा ह्याच्यापेक्षा मोठा आहे, 3N डॅश पेक्षा. कितीने मोठा आहे, तर 150 ने. ठीक आहे. मग मोठा मायनस छोटा विल बी इक्वल टू 150. तो काय येणार मला, 7N डबल डॅश मायनस 3N डॅश विल बी इक्वल टू 150. नाउ लेट मी सबस्टिट्यूट. ठीक आहे ना. बघा आता मी सबस्टिट्यूट करतो. 7 इंटू N डबल डॅश, व्ही बाय 4 2L, minus 3 into N dash. N dash is V by 4L equals to 150. ठीक आहे. अच्छा, ओके, हे एवढं आलं. आता बघा काय केलं यांनी. ठीक आहे. आता हे सबट्रॅक्ट करू. सो हा 4L ह्याला 4L करूया, डिनॉमिनेटरला कॉमन करूया, किंवा दुसरी काही मेथड आहे का. ठीक आहे. ह्याला मल्टिप्लाय डिवाइड बाय 2 केलं, हा 14 झाला. सो 14 मायनस 3, दॅट विल बी 11. एक मिनिट, चुकलं वाटतं काहीतरी. हा, मी चुकवलं इथे. ठीक आहे. चला हे करूया. तेच म्हटलं काहीतरी चुकलंय. ओपन साठी इथे 2L आहे आणि क्लोज साठी इथे 4L आहे. ठीक आहे. ओके.
तेच म्हणलं काहीतरी चुकलंय. सो एन डॅश इज व्ही बाय दिस एन डॅश इज व्ही बाय 2L. ठीक आहे. अँड दिस एन डबल डॅश इज व्ही बाय 4L. ओके. ओपन साठी 2 असते, क्लोज साठी 4 असतं, तर ते माझं उलट झालं होतं. ठीक आहे. अच्छा, आता ह्याला मल्टिप्लाय डिवाइड बाय 2 करा. सो दिस इज 7V minus 6V, दॅट इज 1V डिवाइडेड बाय 4L विल बी इक्वल टू 150. ठीक आहे. अच्छा, आता मला पाहिजे कोणाचं फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ द ओपन पाईप. ह्या ओपन पाईपचं फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पाहिजे. ठीक आहे ना. दॅट इज मला पाहिजे V/2L. ठीक आहे. V/4L एवढं आहे. ठीक आहे ना. ह्याला 2 into 2 करा, हा 2 वर घ्या. सो विल गेट V/2L इक्वल्स टू 300 हर्ट्स. ठीक आहे. सो 300 हर्ट्स इज द करेक्ट आन्सर. ओके. सो इन दिस वे वी हैव सॉल्व्ड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. तो लेट मी एक्सप्लेन इट दिस प्रॉब्लेम वन मोर टाइम. ठीक आहे. तर काय केलं होतं पहिले, एक ओपन पाईप होता आणि त्यालाच क्लोज केलं होतं. तर ह्याची ओपनची एन डॅश केलेली, दॅट वॉज V/2L. फक्त एवढंच इंटरचेंज झालेलं, बाकी सगळं करेक्ट यायचं. ओके. क्लोज्ड मध्ये एन डबल डॅश इज V/4L. ठीक आहे. अच्छा, पुढे केलेलं आपण, ह्याच्यात ऑल असतात, ऑल मध्ये N 2N 3 4 ऑड असतात, 1 3 5 7 असं केलं होतं. अच्छा, आता काय केलं होतं, पुढे काय केलं होतं, थर्ड ओव्हरटोन ऑफ द क्लोजचा थर्ड ओव्हरटोन हा, ठीक आहे, हा मोठा आहे कोणापेक्षा, सेकंड ओव्हरटोन ऑफ ओपन पेक्षा. ठीक आहे ना. बघा हा म्हणजे 7N डबल डॅश हा 3N डॅश पेक्षा मोठा आहे 150. सो मोठा मायनस छोटा इक्वल टू 150. मग सबस्टिट्यूट केलं. सो V/4L इकडे आला N डबल डॅश, आणि हा V/2L इकडे आला, मल्टिप्लाय डिवाइड बाय 2. सो 7V minus 6V, दॅट इज 1V ओपन 4L इक्वल टू 150. परत हा 2 वर गेला, तो V/2L इक्वल्स टू 300, आणि मला V/2Lच पाहिजे, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ द ओपन पाईप. सो आन्सर इज 300 हर्ट्स. ओके. सो इन दिस वे वी हॅव डन दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. तर आता बघा, हा पण थोडा मोठा होता, कॉम्प्लिकेटेड होता, बट स्टील वी वर एबल टू डू दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. नॉर्मली सगळं फॉर्म्युले लिहून पुढे करत गेलं की ते आन्सर येतं. ओके. लेट अस गो टू द नेक्स्ट वन. हा, ओके. नाव लेट मी रीड दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. आता हा पण प्रॉब्लेम ह्याचा नाहीये. ओके. ठीक आहे. सो लेट अस डू इट. ठीक आहे, मी करतो याला. लेंथ ऑफ एन ओपन पाईप, सेम सेम टाईप मध्ये आहे, ते मागच्या सारखाच आहे. लेंथ ऑफ एन ओपन ऑर्गन पाईप इज ट्वाइस द लेंथ ऑफ अ क्लोज्ड ऑर्गन पाईप. ठीक आहे. सी, लेंथ ऑफ एन ओपन पाईप, ह्याची लेंथ 2L आहे का क्लोज्ड पेक्षा, तर क्लोज्ड ची L आपण घेऊया, लेंथ घेऊया आपण L. ओके. अच्छा, आता एवढं घेतलं, आता फंडामेंटल फ्रिक्वेन्सी घ्या, याला घेऊ N डॅश, दिस इज V/4L, बघा का, आणि ह्याला घेऊ N डबल डॅश, सो दिस इज V/2 into L. ओके. हे आलं, विच इज किती आता V/4L आलं, म्हणजे N डॅश आणि N डबल डॅश इक्वल आले. ओके. पुढे, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ ओपन पाईप इज 100, सो V/4L इज 100. करेक्ट. बघा का, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ ओपन पाईप इज 100 हर्ट्ज. ठीक आहे ना. तर ह्या ओपन पाईपची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी 100 हर्ट्ज आहे. ओके. सो V/4L मला 100 मिळाला, सो दॅट कम्स आउट टू बी दिस थिंग N डॅश. ठीक आहे ना. मग N डॅश मला 100 हर्ट्ज मिळाला. सो द फ्रिक्वेन्सी ऑफ द थर्ड हार्मोनिक ऑफ द क्लोज्ड पाईप विल बी डॅश. ओके. सो फ्रिक्वेन्सी ऑफ द थर्ड हार्मोनिक ऑफ द क्लोज्ड पाईप. ठीक आहे. आता हा क्लोज्ड पाईप आहे, तर याच्यामध्ये ऑड फ्रिक्वेन्सीज असतात. ठीक आहे. ऑड म्हणजे येणार N डॅश. ठीक आहे. मग 3N डॅश, मग 5N डॅश, 7N डॅश. करेक्ट. ओके. सो दिस इज द फंडामेंटल फर्स्ट ओव्हरटोन, सेकंड ओव्हरटोन है ना. बट दिस इज द फर्स्ट हार्मोनिक, सेकंड हार्मोनिक अँड थर्ड हार्मोनिक. ह्यांनी काय म्हटलंय, थर्ड हार्मोनिक ऑफ द क्लोज्ड पाईप. ठीक आहे. सो इट इज 5 into N डॅश विच कम्स आउट टू बी 500 हर्ट्स. ठीक आहे. आता ह्या प्रॉब्लेम मध्ये इथे नाहीये. ओके. सो दिस प्रॉब्लेम इज रॉंग आय सपोज. ठीक आहे ना. सो ह्याचा तुम्ही फंडामेंटल आहे हे, आणि फंडामेंटल द फ्रिक्वेन्सी ऑफ द थर्ड हार्मोनिक ऑफ द क्लोज्ड पाईप. ठीक आहे. इट इज कमिंग आउट टू बी 500. ओके. नाव इफ यू टेक द अदर वे, म्हणजे ह्याचा जर L घेतला तर ह्याचा L/2 होतं. ओके. सो इफ यू टेक दिस अगेन, द आन्सर विल रिमेन द सेम ओनली.
करेक्ट, L by 2. सो L by 2 घेतलं तर 4 into L by 2, अगेन V by 2L, हा V by 2L V by 2L सेम येतो. ठीक आहे. सो याची लेंथ डबल असेल, दोघांची फंडामेंटल सेम झाली. आता ह्याचा थर्ड हार्मोनिक जो आहे विच इज दी सेकंड ओव्हरटोन, सो विच हॅज टू बी 500 हर्ट्स. इथे नाही ऑप्शन, ठीक आहे ना, तर त्यांनी 300 पर्यंतच दिलेलं आहे. सो आन्सर हॅज टू बी 500 हर्ट्स. ओके, लेट अस गो टू द नेक्स्ट वन. ओके, आता हा प्रॉब्लेम घेऊ आपण and then we will stop for today. Okay, so this is the next problem. So let me read the problem first. A pipe of length 10 centimeter is closed at one end. So pipe is closed at one end, its length is 10 centimeter. ठीक है, it has frequency equal to half the second overtone of another pipe open at both the ends. So अजून एक pipe है which is open at both the ends, ठीक है ना, त्याची length is L. ठीक आहे. सो हिअर द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी घेऊ आपण. इट इज V by 4L, सो 4 into 10 सेंटीमीटर, सो दॅट कम्स आउट टू बी V by 40. ठीक आहे. आणि ह्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी घेऊ आपण ओपनची, इट इज V by 2 into L. करेक्ट. अच्छा, ठीक आहे. ओके, आता बघा हा ओपन पाईप आहे तर ह्याला ऑल फ्रिक्वेन्सीज असणार. सो हिअर द फ्रिक्वेन्सीज विल बी N डबल डॅश, सो 2N डबल डॅश, 3N डबल डॅश, 4N डबल डॅश अँड सो ऑन. ठीक आहे. अच्छा, आता हा झाला फर्स्ट ओव्हरटोन, हा झाला सेकंड ओव्हरटोन जो आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे. आता बघा अ पाईप ऑफ लेंथ 10 सेंटीमीटर हॅज फ्रिक्वेन्सी म्हणजे N डॅश, म्हणजे हे दिस फ्रिक्वेन्सी N डॅश. ठीक आहे ना, बघा N डॅश इज हाफ द सेकंड ओव्हरटोन ऑफ अनदर पाईप. सेकंड ओव्हरटोन म्हणजे 3 into N डबल डॅश. ओके, सो लेट अस सबस्टिट्यूट. सो N डॅश ची व्हॅल्यू येते V by 40 equals to, this is half into 3, so this comes out to be 3 by 2 into N double dash. N double dash is V by 12. ठीक है ना. ठीक है, so V cancel. ठीक है, 4 आणि हे cancel, L will be equal to 30 centimeter. बघा आहे का 30 centimeter? Yes. So D is the correct option. ठीक आहे. तर कसं केलं आपण, काय नाही, फक्त क्लोज पाईप दिलेला 10 सेंटीमीटर, ओपन पाईप दिलेला विथ लेंथ L, याचं एन डॅश घेतलं, ह्याचा फंडामेंटल N डबल डॅश घेतलं. आता ह्याला ऑल असतात. ठीक आहे, तर त्यांनी काय म्हटलंय, क्लोज्ड जो फंडामेंटल आहे दॅट इज हाफ ऑफ सेकंड ओव्हरटोन विच इज 3N डबल डॅश. सबस्टिट्यूट केलं आणि डायरेक्टली वी गॉट दी आन्सर. ओके, सो in this way we have done this. ठीक आहे. So this problem was also asked in CET only. हा पण CET 2007 मध्येच आला होता. ठीक आहे, अँड वी हॅव सॉल्व दिस प्रॉब्लेम. ठीक आहे. सो लेट अस स्टॉप फॉर टुडे. ठीक आहे ना, आपले आज एवढेच प्रॉब्लेम्स आपण केले होते. ओके, सो नेक्स्ट लेक्चर विल बी ऑफ केमिस्ट्री. ठीक आहे ना, म्हणजे फिजिक्सचं आपलं हे स्टेशनरी वेव्हचं हे आपलं सेकंड लेक्चर होतं. ह्याच्यानंतर जे पुढचं उद्याचं जे लेक्चर राहील, ठीक आहे ना, सॅटर्डेचं 4th of जूनला. ठीक आहे. सो दॅट लेक्चर विल बी ऑफ केमिस्ट्री. ठीक आहे, आणि टॉपिक मी ह्याच्या आधी पण बोललो होतो. सो टॉपिक विल बी अल्कोहोल्स, फिनोल्स अँड इथर्स. ओके, सो दिस सॅटरडे 4th of June. ठीक है, you will have chemistry lecture on alcohols, phenols and ethers. Okay, so let us stop for today. So thank you for attending this lecture. So bye all of you.